राज्य सरकारची जी शाळा दत्तक योजना आहे त्या योजनेला आता सर्व स्तरातून मोठ्या प्रमाणात विरोध होताना पाहायला मिळत आहे. विविध शैक्षणिक संघटना असतील, सामाजिक संस्था असतील, यांच्यामार्फत हा विरोध होतो आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात, नक्की का विरोध करत आहे तुम्ही? मुळामध्ये शाळा बंद करणं आणि शाळा दत्तक देणं ह्या दोन्ही योजना ह्या शिक्षण विरोधी आणि समाजाच्या विरोधी आहेत आणि म्हणून याला आमचा ठाम विरोध आहे. ह्या संपूर्ण शाळाबंदीचं धोरण असेल, शाळा बंद करण्याचं धोरण असेल किंवा या ठिकाणी शाळा दत्तक देण्याचं धोरण असेल, या दोन्ही ठिकाणी सरकारची भूमिका ही सरकारी पैसा वाचवणं ही आहे आणि दीर्घ मुदतीमध्ये हे सगळं धोरण हे समाजाला आणि शासनाला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये तोट्याचं होणार आहे. म्हणजे एका तत्ववेत्त्यांनी असं म्हटलेलं आहे की इफ यू क्लोज द डोअर्स ऑफ स्कूल यू विल हॅव टू ओपन द डोअर्स ऑफ प्रिझन्स. म्हणजे शाळा जर बंद केल्या आणि शाळेवरचा खर्च तुम्ही कमी केलात तर अपरिहार्यपणे तुम्हाला काही वर्षांनी पोलिसांवर आणि लॉ ऑर्डरवर खर्च जास्त करावा लागेल. मग हे संपूर्ण करत असताना तुम्ही पैसे वाचवत नाही आहात तर या ठिकाणी त्याची सोशल कॉस्ट ही प्रचंड मोठी असणार आहे. दुसरा मुद्दा असा आहे की शाळा बंद करणं हा केवळ एक भाग आहे. दुसऱ्या टप्प्यावर भारत सरकार या देशातली 25,000 कॉलेजेस पण बंद करणार आहे आणि आत्ता या घडीला UGC आकड्याप्रमाणे भारतामध्ये 40,000 कॉलेजेस आहेत. त्याच्यातली 15,000 कॉलेज फक्त या ठिकाणी भारत सरकार ठेवणार आहे, 25,000 कॉलेजेस बंद करणार आहे. त्यामुळे हा मुद्दा हा केवळ शाळा बंद करण्याचा मुद्दा नाही आहे. शाळा बंद करणं त्याचबरोबर कॉलेजेस बंद करणं आणि मोठ्या प्रमाणामध्ये बहुजन समाजाला शिक्षणाच्या प्रक्रियेतून बाहेर ढकलण्याचं हे षडयंत्र आहे. आणि एकूणच मागणी काय आहे याच्यामध्ये? आमची स्पष्टपणे ही मागणी आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये शाळा आणि महाविद्यालयं बंद होता कामा नयेत. या ठिकाणी पैसे वाचवण्यासाठी म्हणून हे जे धोरण स्वीकारलेलं आहे ते संपूर्णपणे चुकीचं आहे. ऑक्सफॉर्मचा एक रिपोर्ट आहे आणि त्या ऑक्सफॉर्मच्या रिपोर्टमध्ये त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की भारतातल्या 100 अब्जाधीशांवर 2.5% वेल टॅक्स लावला तर ह्या देशातल्या शिक्षणासाठी आवश्यक असणारा निधी उभा राहू शकतो. ह्या अब्जाधीशांवर टॅक्स लावा ना. म्हणजे एका बाजूला भांडवलदारांना कर्जमाफी द्यायची आणि पैसे वाचवण्यासाठी शाळा बंद करायच्या, हे नेमकं धोरण काय आहे? आपल्याकडे महाराष्ट्रात सध्या विकासाचं राजकारण मोठ्या प्रमाणात चालू आहे. शाळा बंद केल्यामुळे या देशाचा आणि महाराष्ट्राचा कसा विकास होणार आहे हे काही आम्हाला समजत नाही आहे. ज्यांच्या कोणाच्या डोक्यातनं हे अर्थशास्त्र आलेलं आहे की शाळा बंद केल्यामुळे महाराष्ट्राचा विकास होईल त्यांना या ठिकाणी अर्थशास्त्राचं नोबेल प्राईज द्यावं अशी आमची सगळ्यांची या संदर्भामध्ये मागणी आहे. सर, काय सांगाल तुम्ही, ही जी योजना आहे त्यांना तुम्ही विरोध करताय, काय तुमची भूमिका? संपूर्ण महाराष्ट्रभरच सर्व क्षेत्रातून याला विरोध सुरू झालेला आहे आणि सरकारने खरं तर याच्याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. या गरिबांच्या शाळा टिकल्या पाहिजेत, खऱ्या अर्थाने या सगळ्या गरीब कुटुंबातून पुढे येणारे विद्यार्थी आहेत त्यांच्या नोकऱ्या वाचल्या पाहिजेत, अनेक बेरोजगार तयार होत आहेत त्यांच्यासाठी नोकऱ्या निर्माण केल्या पाहिजेत. असं असताना शेजारील राज्य 1,10,000 कंत्राटीकरणाच्या लोकांना नोकऱ्या कायमस्वरूपी देत आहेत आणि आपल्याकडं मात्र 5,000 लोकांसाठी सरकारी नोकऱ्याचं कंत्राटीकरण खाजगीकरण होत आहे आणि ठेकेदारांना त्याची ऑर्डर दिली जाते. हा विरोधाभास थांबवला पाहिजे, नसेल तर संपूर्ण महाराष्ट्रातला हा असंतोष या सरकारला खाली खेचेल आणि सरकारला त्यांची जागा दाखवून देईल. या योजनेविरोधात तुम्ही मोर्चा देखील असणार आहे तुमचा, त्याबद्दल काय? या योजनेच्या विरोधात महाराष्ट्रभर मोर्चे देखील सुरू झालेले आहेत. कोल्हापूरमध्ये 20-25 हजार लोक रस्त्यावर उतरले, नांदेडमध्ये 30-40 हजार लोक रस्त्यावर उतरले आणि पुणे शहरामध्ये देखील 13 तारखेला शनिवारवाड्यावर 11 वाजता 20-25 हजार लोक या विरोधासाठी रस्त्यावर उतरतील आणि या सरकारला जाणीव करून देतील की आपण हे जे करत आहेत हे अत्यंत घातक आहे, अत्यंत चुकीचं आहे आणि या महाराष्ट्रासाठी लांछनास्पद आहे. 13 तारखेला जो मोर्चा सुरू होतो तो त्याचं स्वरूप नेमकं काय असतं? 13 तारखेला शनिवारवाड्यावरून या मोर्चाची सुरुवात होईल. फडके हाऊस, 15 ऑगस्ट चौक, जुनी जिल्हा परिषद आणि या राज्याचे शिक्षण आयुक्त जे सेंट्रल बिल्डिंगमध्ये आहेत त्या ठिकाणी हा मोर्चा जाईल. शिक्षण आयुक्तांना निवेदन देण्यात येईल. त्याच्यानंतर या मोर्चाचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होईल. कोणत्या संघटना यामध्ये सहभागी आहेत? यामध्ये संस्थाचालक संघटनेपासून मुख्याध्यापक संघटना असेल,
शिक्षकांचा मग शिक्षक लोकशाही आघाडी असेल, शिक्षक महासंघ असेल, शिक्षक सेना असेल, शिक्षक परिषद असेल, त्याचबरोबर शारीरिक शिक्षक संघटना असेल, कला शिक्षक संघटना असेल, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संघटना असेल, विद्यार्थ्याची छात्रवार्ती असेल, राष्ट्र सेवा दल असेल, उच्च माध्यमिकची संघटना असेल, त्याचबरोबर लोकायतसारखी सामाजिक कार्य करणारी संघटना असेल, या सर्व संघटना या मोर्चामध्ये आणि प्राथमिकच्या शिक्षक समिती आणि शिक्षक संघ या दोन्ही मोठ्या संघटना या मोर्चामध्ये सहभागी होतात. डीएड शिक्षक संघटना देखील या मोर्चामध्ये सहभागी होते. अशा प्रकारे जवळजवळ 30 ते 35 प्रमुख संघटना या मोर्चामध्ये सहभागी होतील. त्याचबरोबर MPSC UPSC साठी अभ्यास करणारी मुलं, त्याचबरोबर भोर, वेल्ला, मुळशी या